तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी। तळेरे कोल्हापूर या राष्ट्रीय महामार्गाची दुरवस्था झाली आहे। संपूर्ण रस्ता खड्डेमय झालाय। या मार्गावरील खड्डे पावसाळी डांबराने भरण्यात यावेत अशी मागणी ठाकरे शिवसेनेची आहे। याकरिता त्यांनी रास्ता रोको केलं, परंतु हे आंदोलन 1 ऑगस्ट पर्यंत स्थगित करण्यात आलंय। त्यानंतर आंदोलन करणार असल्याचं शिवसेनेच्या नेत्यांनी जाहीर केलंय। तळेरे कोल्हापूर मार्गावर भरण्यात येत असलेले खड्डे तकलादू आहेत। हे खड्डे पावसाळी डांबराने भरण्यात यावेत अशी मागणी शिवसेनेची आहे। याकरिता शिवसेनेनं रास्ता रोको आंदोलन छेडलं होतं। कोकीसरे रेल्वे फाट्यानजीक खड्ड्यात केळीचं झाड आंदोलकांनी लावून रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला। पोलिसांनी आमदार वैभव नाईक, संदेश पारकर यांना ताब्यात घेत आंदोलन मागे घेण्याची विनंती केली। त्यानंतर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाच्या अधीक्षक अभियंता यांना दूरध्वनीवरून आमदार नाईक यांनी संपर्क केला। त्यांनी मंगळवारी प्रत्यक्ष रस्त्याची पाहणी करून खड्डे बुजवण्याबाबत योग्य ती पद्धत अवलंबली जाईल असं आश्वासन दिलंय। त्यामुळे 1 ऑगस्ट पर्यंत हे आंदोलन स्थगित करण्यात आलंय। मात्र पावसाळी डांबर अथवा फ्लेवर ब्लॉकनं खड्डे न बुजवल्यास त्यानंतर आंदोलन केलं जाईल असा इशारा देण्यात आलाय। उद्धव ठाकरेंचा 1 तारीखला आम्ही 11 वाजता इथे पेट्रोल पंपावर वाट बघतोय तुमची। नसेल तर आम्ही पूर्ण वाहतूक बंद करणार। तुम्ही आम्हाला मग काय करायचं नाही। हा ठीक आहे, चल। उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। करायचं काय? सरकारचं करायचं काय? आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।